हार्बर मार्गावरचं सिवूड्स दारावे हे स्टेशन भविष्यात नवी मुंबईची ओळख बनणार आहे. हे रेल्वे स्थानक आणि या स्थानकाच्या आसपास परिसराचा करण्यात येत असलेला कायापालट यामुळे या भागालाच वेगळी ओळख मिळणार आहे. सिडको, रेल्वे आणि LNT या कंपनीच्या माध्यमातून रेल्वे स्थानकाचा कायापालट केला जातोय. दृश्य पाहून हे एखाद्या विमानतळाच्या इमारतीचं किंवा एखाद्या भव्य व्यापारी संकुलाच्या इमारतीचं मॉडेल वाटेल. पण नाही, हे आहे हार्बर रेल्वे मार्गावरचं सीवूड दारावे रेल्वे स्टेशन. खरं तर नवी मुंबईतली रेल्वे स्थानक भव्य दिव्य अत्याधुनिक सोयींनी सज्ज, पण आता सीवूड दारावे हे स्थानक त्याच्याही एक पाऊल पुढे. रेल्वे स्थानकातून खालच्या बाजूने रेल्वे गाड्यांची ये जा होते, मात्र स्टेशनच्या भव्य इमारतीत वरती भव्य मॉल, सबवे मध्ये विविध ब्रँड्सच्या शोरूम, मुख्य इमारतीत बँका आणि कॉर्पोरेट हाऊसेसची कार्यालय आहेत. स्टेशन मध्ये दुचाकी चारचाकींसाठी भव्य पार्किंग तर आहेच, पण त्याचबरोबर रेल्वे स्थानकाच्या वर प्रचंड मोठं फॅमिली एंटरटेनमेंट सेंटर साकारत आहे. अशा पद्धतीनं विकसित होत असलेलं देशातलं हे पहिलं रेल्वे स्थानक आहे. अशी स्थानकं परदेशात अनेकांनी पाहिली असतील, पण आता या सुविधा असलेलं सीवूड दारावे हे भारतातलं पहिलं स्थानक. कॅनरी वॉर्फ बघाल किंवा टोकियोला बघाल किंवा मलेशियामध्ये बघाल, असे डेव्हलपमेंट झालेले आहेत. त्या डेव्हलपमेंट्सला अनुसरून आणि त्या स्टँडर्डला वर्ल्ड क्लास डेव्हलपमेंट म्हणून आम्ही हा सीवूडचा प्रोजेक्ट केलेला आहे. याच्यात आमच्या आर्किटेक्ट्स आम्ही अमेरिकेतून लावले. ट्रान्झिट ओरिएंटेडमध्ये काय आहे की रेल्वेच्या किंवा ट्रान्झिटच्या जवळपास लोकांना जास्त त्रास न होता सगळ्यात चांगली एक अनुभव कसा द्यायचा हा त्याचा मूळ हेतू असतो. हा हेतू आम्ही सीवूड्समध्ये पूर्ण केला आहे. आजच्या स्थितीत या रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवरील सर्व सुविधा विकसित झाल्या असून त्याचबरोबर या बाजूला असलेला ग्रँड सेंट्रल मॉलही आज लोकांच्या सेवेत रुजू झालेला आहे. हा संपूर्ण प्रकल्पाचा विकास LNT मार्फत करण्यात आलेला आहे. इमारतीतच विविध कंपन्यांची कार्यालयं आहेत, त्यामुळे गाडीतून उतरल्यावर थेट कार्यालयात हे सुख अनेक कर्मचारी अनुभवत आहेत. स्वतःचं वाहन घेऊन येणाऱ्यांनाही पार्किंग शोधण्याची कटकट नाही. स्टेशन मध्येच असलेलं भव्य पार्किंग ही जमेची बाजू. ही अतिशय महत्वाची आणि आनंदाची बाब आहे, कारण या सुविधा एके ठिकाणी आणि ऑफिस, शॉपिंग आणि मनोरंजनाची साधनं ही एके ठिकाणी असणं, असा कन्सेप्ट आपण युरोपात पाहिलाय, मी सुद्धा असा कन्सेप्ट पाहिलाय, आणि तो आपल्या भारतात आणि इथे इतक्या जवळ असणं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. दादर म्हणा किंवा असं डोंबोली म्हणा, खूप असं गर्दीच्या ठिकाणचं म्हणजे स्टेशन म्हणजे प्रामुख्याने गर्दी, पण ह्या ठिकाणचं हे स्टेशन जे बांधलं गेलं LNTच्या माध्यमातून आणि सिडकोच्या माध्यमातून, ते स्टेशन अतिशय सोयीस्कर म्हणजे सुखकर सोयीस्कर आहे, कारण आमचं हे ऑफिस आहे LNTच्या मध्ये आहे आणि ते ऑफिसला पोहोचण्यासाठी फक्त आम्हाला 2 ते 3 मिनिटं लागतात या ठिकाणी. म्हणजे स्टेशन असे स्टेशन ह्या ठिकाणी झाली पाहिजे. जैसे हम ट्रेन से उतरते हैं तो हमको ऑल ईच एंड एवरीथिंग वी गेट फ्रॉम हियर. तो एक जब ट्रेन से उतरता है आदमी एंड ऑफ डे शाम के समय, तो वो सोचता है कि उसकी सारी नेसेसरी चीजें उसको वन रूफ के नीचे मिल जाए, एक ग्राउंड में मिल जाए, कि उसको और कहीं भाग जाना नहीं पड़े, दौड़ना नहीं पड़े. तो मुझे लगता है सीवूड एक बेस्ट स्टेशन है. जो थीम है जो इन्होंने सोचा हुआ है ऐसे सारे स्टेशन को बनाना चाहिए. विमानतळासह अनेक मोठे प्रकल्प नवी मुंबईत साकारतायत. सीवूड दारावे स्थानक हा त्यातीलच एक भव्य प्रकल्प. देशभरातल्या 100 स्थानकांचा विकास करण्याचा रेल्वेचा मानस आहे. त्या दृष्टीनं सीवूड दारावे स्थानकाचं काम हे रोल मॉडेल असेल. देवेंद्र कोल्हटकर, झी मीडिया, नवी मुंबई. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.